पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले चंद्र सूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा रहा, मोरासारखा छाती काढून उभा रहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय. डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त 12 महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा होण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा होण्यापूर्वी वेळ. प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोचलेलं. शब्दांच्या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. ही एवढी सुंदर प्रेमावरची कविता मराठीमध्ये दुसरी होणं नाही. कवी कुसुमाग्रज म्हणजे मराठी साहित्याला लाभलेलं सुंदर सुंदर स्वप्न. त्यांची ही एक कविता तुम्हाला त्यांच्याविषयी बरंच काही सांगून जाईल. त्यांना मिळालेलं ज्ञानपीठ हे खऱ्या अर्थाने त्यांचा मोठा गौरव. आणि मी काय सांगू, कुसुमाग्रजांच्या कविता वाचून आम्ही कविता समजायला शिकलो. हे नवीन वर्ष हे असं सुंदर प्रेममय भिल्लाच्या बाणावर खोचलेलं प्रेमासारखं प्रेमवत होऊन जाऊ देत तुमचं हे वर्ष. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा 2022च्या. मुळात सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सगळ्यांनी सेफ राहा. पुन्हा कोरोनाचे दिवस सुरू होत आहेत, तेव्हा मास्क घाला, सॅनिटायझर वापरा आणि घरी राहा, छान गा. हा रविवार आणि हे वर्ष तुम्हाला खूप सुंदर जावं. गुड डे अँड गुड इयर टू यू.